शुभ शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं स्वागत आहे कोकणी सुयोग चॅनल आणि डेली ब्लॉग मध्ये. तर काल जे बनवलं ऋतू आणि मम्मीने ते हे आहे ब्रेड रोल. ते आता सकाळी नाश्त्याला तेलामध्ये फ्राय करून मस्तपैकी बनवून फ्रीज मध्ये ठेवलेलं, सकाळी नाश्त्याला होतील म्हणून. तर छान प्रकारे ते आता तळणार आहे नाही मी खाणार आहे. आणि ह्याचा रेसिपी ब्लॉग आपल्या चॅनलवर आहे. इथे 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 कुठेतरी आय बटन असेल बघा, तिथे जाऊन मी तिथे जाऊन क्लिक करा आणि रेसिपी बघा. फुल मस्त आहे, क्रिस्पी आणि एकदम आतमध्ये एकदम चीजी वगैरे मस्त. तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही अजून ऍड करू शकता त्याच्यामध्ये. ब्लॉग बघाल तर समजेल. हा टेंट हाऊस दाखवला ना भाई, टेंट हाऊसचा ब्लॉग बघा. आमच्या पिल्लूचा टेंट हाऊस टाकलाय, टेंट हाऊसचा ब्लॉग व्हिडिओ मस्त पैकी. ठीक आहे. तर बघूया आता ते तळताना बघूया आपण. तेच होतं ते ब्रेड रोल कालचे बनवत होते, ते होतं ब्रेड रोल. तेच तुम्हाला आज सांगायचं होतं. तर आता तळताना बघू आणि मग नाश्ता करू आणि ऑफिसला जाऊ आणि ऑफिसवरनं आल्यावर भेटू. ओके. तर मित्रांनो, फायनली ब्रेड रोल गेले तेलात. ते डाळ शिजते वा. तर ब्रेड रोल तेलात गेलेत. अरे एक राऊंड झालंय. दाखवू तुम्हाला, दाखवू दाखव सिरीज दाखव. हे बघा, ब्रेड रोल. वाह, क्या बात आहे, क्या बात आहे. या. इकडे अजून होत आहे, मग ही होती. मग करूया आपण नाश्ता आणि मग जाऊया ऑफिसला. ठीक आहे. चल. तर मित्रांनो, साईडला उजेड येऊ दे. तर मित्रांनो चला, कुठं नाश्ता झालाय रेडी. आता खाव्याने हा नुसता रुसतोय मुलीसारखा. हा बघा, त्याला गल्फला गल्फ जय. मोबाईलला पडला ना तो तुम्हाला खाल्ला बा ऑफ कॅमेरा. तर चला नाश्ता करूया पटापट आणि लेट झालं आपल्याला ह्याच्यामुळं. अरे बस ना यार, उजेड येते ना माझ्या. अरे उजेड येते ना. हा चल चल बस चल खायला चल. चला खाऊया आता. खाऊ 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 बाय. कसं आहे कसं आहे कसं आहे कसं आहे कसं आहे कसं आहे. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉग मध्ये फक्त सकाळच झालेलं आहे आणि मम्मीने आमच्या बघा दोन दोन खाल्ले अमूल मस्तीचे ते कॅन्डी. आणि आता मी ही काढते ह्याला. तर करूया ब्लॉगचा एंडच. एक नंबर आहे गाईज, हे ट्राय करा तुम्ही. बघून घ्या अरे उडून गेली. तर कसा वाटला आजचा ब्लॉग, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया उद्या. शुभरात्री. काळजी घ्या. काळजी घ्या.